Praise the Lord. Devala dhanyavad. Good evening to all of you. Sagyana shubha sayankal. May God bless you more and more this evening. Aaj sayankali dev tumhala vadtya pramana madhe aashirvadit karo. May my God fulfill all your heart's desires. Maza dev tumcha hrudyatlya sagya ichha purna karo. Even all those who are watching us online. Ani je sarvajan amhala online pahat ahet. Be sure that God is going to reach to you as well. खात्री बाळगा की देव तुमच्या पर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. And he will fulfill your heart's desire. आणि तुमच्याही मनातल्या इच्छा देव पूर्ण करणार आहे. Amen. देवाला धन्यवाद. Praise God. प्रभूचे आभार. We'll open our Bibles to Job chapter 22 verse 21. योबाचा 22वा अध्याय आणि त्यातलं 21वं वचन आपण यावेला काढूया. If you've got your Bibles kindly open to Job 22:21. योब 22 आणि त्यातलं 21वं वचन जर तुमच्याकडे बायबल असेल पवित्र शास्त्र असेल तर सगळ्यांनी ते बाहेर काढा उघडा योब 22वा अध्याय आणि 21वं वचन Acquaint yourself with God and be at peace thereby good shall come to you योब 22:21 मध्ये लिहिलंय आता तू त्याची ओळख करून घे शांतीत राहा तेणे करून तुला कुशल प्राप्त होईल देवाची ओळख करून घे शांतीत राहा तेणे करून तुला कुशल प्राप्त होईल प्रेज गॉड देवाला धन्यवाद टुडे द वर्ल्ड लॅक्स पीस आज संपूर्ण जगाला शांती कमी पडत आहे देयर इज नॉट अ सिंगल पर्सन ऑन दिस अर्थ दैट हैज कंप्लीट पीस ऑफ हिमसेल्फ अँड इन हिमसेल्फ या पृथ्वीवरती एकही मनुष्य असा राहिलेला नाहीये की ज्याला स्वतःमध्ये किंवा इतरत्र कुठेही शांती असेल देयर आर सो मेनी थिंग्स आर दैट आर हैपनिंग टू अस का अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात दैट मेक्स अस लूज आवर पीस आणि त्या गोष्टींमुळे आपल्या जीवनातली शांती निघून जाते वी आर व्हेरी ब्रिटल पीपल आपण तशी फार ठिसूळ माणसं आहोत एनीथिंग लिटल हैपेंस एंड वी लूज आवर पीस आणि थोडं जरा काही झालं की आपल्यातली शांती निघून जाते And that's why म्हणून there is not a single person who does not lose his peace or has not lost his peace once in their lifetime ekahi vyakti asa bhutalavar nahiye ki aayushyabhara madhe ekad vela tyachi shanti nigun geli nasel manasatli shanti kadhi na kadhi nigunat jate it all happens to every one of us ani pratyekacha jivanat ya goshti ghadat astat but bible says but bible mhanto if you put yourself in a right relationship with god tumhi jar swatala devashi yogya ritine natyat bandhla devashi nata bandhla god will see that he gives you his peace tar dev hi jawabdari ghun tumhala shanti deil he will make peace ani dev in your life dev tujha jivanat shanti kare he will bring peace in your home dev tujha gharat shanti ane He will bring peace in your situation. देव तुझ्या परिस्थितीमध्ये शांती आणेल. You shall prosper. तू समृद्धीला जाशील. You shall come up in life. आयुष्यात तू उत्कर्षाला येशील. But for that you need to agree with God. पण त्यासाठी तुला देवाशी सहमत करावा लागेल. You need to come in terms with God. तुला देवाशी देवाचं ऐकावं लागेल. You need to surrender your life to God. आणि स्वतःचं जीवन देवाला अधीन करावं लागेल. And things will change in your life. आणि मग गोष्टी तुझ्या जीवनात बदलतील. Don't worry. काळजी करू नका Who is that person? You can get him here. Get him here. इधर लेकर आओ. हमारे सामने लेकर आओ प्लीज. These things will happen. या गोष्टी आपल्या सभेत होत राहतात. Restlessness. You want them up? Then take them out. Okay. In the name of Jesus. Leave her. Make her surrender. Some of the zoners or whoever make her surrender immediately. One touch of God. देवाचा एक स्पर्श. Gives them peace. त्यांना शांती देतो. You saw it with your own eyes. तुमच्या उघड्या डोळ्यांनी तुम्ही हे पाहिलंय या शंका नाही या संदेह नाही की देवाचा एक स्पर्श माणसाला शांती देत असतो. She was brought here with restlessness. तिला इथे वर आणलं त्यांनी ती किती अशांत होती. खवळल्यासारखी होती. She was whining. आणि किती जोरात किंचाळत होती. She was sighing. उसासे सोडत होती. One touch. कणत होती पण देवाचा एक स्पर्श. Gave her peace. तिला शांती देऊन गेला. That is what I'm talking about. या विषयीच मी बोलत आहे. Acquaint yourself with God. की स्वतःची ओळख थोडी देवाशी घाला. And peace will come. थोडा परिचय देवाशी असू दे. म्हणजे शांती मिळेल प्रेज गॉड देवाला धन्यवाद This is the devil and he will flee from you. आणि मग सैतानाला विरोध करा मग तो पळून जाईल
Now is the time. आताची वेळ आहे. To be rid of every restlessness in your life. आपल्या आयुष्यातील किंवा तुझ्या आयुष्यातील सगळ्या अशांती पासून आता तुला सुटका मिळायला पाहिजे. Now is the time. आताची वेळ आहे. To rid of every anxiety in your life. सगळ्या चिंतेपासून सगळ्या दडपणापासून तुझ्या आयुष्यात खरं म्हटलं तर तुला आता सुटका मिळायला हवी. Depression. नैराश्य जायला हवं. Fear. भीती जायला हवी. Worry. काळजी आता जायला हवी. Hostility. आणि एकटेपण जायला हवं. Agitation. राग जायला हवा. All these things make you restless. जी चिडचिड चिडचिड होते ना ती जायला हवी. या गोष्टींमुळेच तर माणसातली शांती जाते ना बेटा. Make peace with God tonight. आज रात्री आलाय ना तर देवाशी जरा शांती करा. And see. देवाशी ओळख करा आणि बघा. What comfort you will have. किती सारं सांत्वन तुम्हा लोकांना त्यातनं मिळेल. Never fight with God. कधी देवाशी भांडायचं नाही. But reconcile with God. तर देवाशी समेट करायचा. देवाशी दोस्ती करायची. Never find fault with God. देवात कधी चुका काढायच्या नाहीत बेटा. Surrender to him. तर देवाच्या शरण यायचं आधीन यायचं. And see how peace that passes all understanding will grip your heart. आणि मग बघा सर्व बुद्धी सामर्थ्या पलीकडे जाणारी शांती तुमच्या हृदयाला जखडून राहील. Man is ever restless. मनुष्य एकतर सारखा अशांतच असतो. There is no calmness in his soul. चंचल जीव आहे माणसाच्या. माणसाच्या जीवाला शांतीच नाही. Because of fear. कारण त्याला भीती वाटते. Anxiety. त्याला दडपण आहे. Dissatisfaction. दबाव आहे. समाधान नाहीये. It affects his mind. तो तृप्त नाहीये. मग मनावर परिणाम होत आहे. It is affecting his body. शरीरावर परिणाम होत आहे. His body always remains sick. आणि शरीर मग सारखं आजारी पडतंय. He cannot sleep. मग त्याला रात्रीची झोप येत नाहीये. So peace and quietness is a must. तर शांती आणि एक आराम फार गरजेचं आहे. If you want to live a happy life. जर तुम्हाला लोकांना आनंदी जीवन जगायचं असेल तर. Then peace and quietness is a must. तर एक शांतता एक विसावा खूप गरजेचं आहे. If you want fruitful life. तुम्हाला जर एक सफल जीवन हवं असेल. If you want to be having a blessed life. तुम्हाला आशीर्वादी जीवन जर हवं असेल. If you want to live long. जर तुम्हाला दीर्घायुष्य हवं असेल. You have to draw close to God. तर तुम्हाला ना देवाच्या जवळ यावं लागेल बेटा. पर्याय एकच आहे. You have to take God in your life. आणि तुम्हाला देवाला जीवनात घ्यावं लागेल. You have to take God as your companion. तुम्हाला देवाला आपला साथीदार म्हणून आपला एक भागीदार म्हणून घ्यावं लागेल. You have to take God as your true friend. तुम्हाला देवाला एक माझा खरा मित्र सच्चा यार दोस्त म्हणून घ्यावं लागेल. You have to take God as your father. तुम्हाला देवाला आपला बाप म्हणून घ्यावं लागेल. And see the changes that God will bring in your life. तत्पश्चात तुम्ही बघा की देव काय काय बदल तुमच्या जीवनात आणेल. Praise God. देवाला धन्यवाद. God will give you great comfort. देव तुम्हाला एक मोठं महान सांत्वन देईल. एक मायेचा हात पाठीवरून फिरेल. Because he is called the God of peace. कारण देवाला शांतीचा देव असं नाव आहे. He is called God of peace. शांतीचा देव असं त्याचं नाव आहे. तो शांतीचाच देव आहे. He will give you rest. तो तुम्हाला विसावा देईल. God says. देव बोललाय. In Exodus 33 verse 14. निर्गम 33 त्यातलं 14वं वचन. My presence will go with you. माझी उपस्थिती तुझ्या सोबत जाईल. And I will give you rest. मी तुला विसावा देईल. Praise God. तू जिथं जाशील तिथं मी तुझ्या सोबत जाईन आणि मी तुला विसावा देईन. Praise God. देवाला धन्यवाद. David said. दाविद बोललाय. In Psalm 23 verses 1 and 2. स्तोत्र 23 पहिलं आणि दुसरं वचन. The Lord is my shepherd. परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. And I shall not want. मला काही उणे पडणार नाही. He makes me to lie in green pastures. तो मला हिरव्यागार कुरणात बसायला लावतो. He leads me beside still waters. तो मला संथ पाण्याजवळ घेऊन जातो. Praise God. देवाला धन्यवाद. Bible says in Psalm 34 verse 8. स्तोत्र 34 त्यातल्या 8व्या वचनामध्ये बायबल म्हणतं. Oh taste and see that the Lord is good. अहो चाखून बघा परमेश्वर चांगला आहे. Blessed is the man who takes refuge in him. जो मनुष्य देवात आश्रय घेतो तो आशीर्वादित आहे. My God will give you sound mind. माझा देव तुम्हाला सौम्य मन देईल. You will become stable from tonight. आणि आज रात्रीपासून तुमच्यातला सगळा चंचलपणा निघून जाऊन तुम्ही शांत व्हाल. अस्थिरता निघून जाऊन तुम्ही स्थिर व्हाल. You will have a strong support in God. आणि देवामध्ये तुम्हाला एक बळकट असा आधार मिळेल. Do you want strong support? एक बळकट आधार तुम्हाला आयुष्य जगताना हवाय. That God is your strong support. तर देवच तुमचा तो बळकट आधार आहे. Tonight I'm not wishing you peace. आज मी तुम्हा लोकांना केवळ शांती लाभो असं म्हणत नाही. But I'm giving you a solution for peace. पण मी तुम्हाला शांतीचा उपाय सांगत आहे की ती मिळते कुठे. You can get it in God. ती शांती तुम्हाला देवात मिळते. The day, the moment you invite God in your life. ज्या दिवशी ज्या क्षणाला तुम्ही देवाला आपल्या हृदयात आमंत्रित कराल.
Immediately he will come in you. लगेचच देव तुमच्या हृदयात येईल. He waits to come in you. देव वाट बघत असतो की मला तुझ्या हृदयात यायचंय. He knocks at your heart's door. देव तुझ्या हृदयाचं दार actually वाजवत आहे. Praise God. हृदयाची बेल तुझ्या देव वाजवतोय. If peace does not come when you invite God, tell me. आणि जेव्हा तू देवाला आमंत्रित करशील आणि त्यानंतरही जर तुला शांती मिळाली नाही तर मला येऊन भेट. मला सांग, मला येऊन भेट. Because it will never happen. कारण असं कधी होणारच नाही. Every man on this earth needs peace. या पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसाला शांतीची गरज आहे. Even when life is hard. आणि आयुष्य जेव्हा माणसाचं खडतर अवघड बनतं ना. Man loses his peace. तेव्हा माणसातली शांती निघून जाते. If what he desires does not come to pass, he loses his peace. आणि माणसाला जे हवंय ते घडून आलं नाही की तेव्हाही माणसाची शांती जाते. When he loses his job, he loses his peace. माणसाची नोकरी गेली तरी माणसाची शांती जाते. He is in debts, he is in peace. माणसाला कर्ज झालं. He loses his peace. माणसाला कर्ज झालं तर त्यातूनही त्याची शांती जाते. If things don't happen as he desires, he loses his peace. माणसाला गोष्टी जशा हव्या तशा घडल्या नाही त्यातूनही शांती जाते. Man's mind never relaxes. माणसाचं मन कधी शांत नसतं बेटा. ते चंचल आहे, ते अस्थिर आहे, ते बेचैन आहे. Some have sleepless nights. काही लोकांना रात्री झोपच येत नाही, काही लोक दिवस रात्र जागीच असतात. Because कारण the mind is not at rest. हे जे मन आहे ना, इवलूसं मन, त्याला शांतीच नाही. Body activity may be over. हा, शारीरिक कृत्य संपतील. But mind activity continues even at night. पण मानसिक कृत्य सुरूच असतात. मानसिक कृत्य म्हणजे रात्रीला सुद्धा डोक्यात विचारांचं चक्र चालूच आहे. All his labor gives him no peace. माणसाची सगळी मेहनत त्याला शांती देत नाही. Sometimes having everything to also he has no peace. कधी कधी माणसाकडे सगळं जरी असलं ना तरी त्याला शांती मिळत नाही बेटा. When he hears bad news, he loses his peace. माणसाला एखादी वाईट बातमी ऐकायला मिळाली तर त्यातूनही त्याची शांती जाते. When he sees trouble, he loses his peace. माणसाला काही त्रास दिसायला लागले तर त्यातूनही त्याची शांती जाते. That's why I tell you. म्हणून मी तुम्हा लोकांना सांगत आहे. If you give your heart to God tonight. आज रात्री तुम्ही लोकांनी जर तुमचं हृदय देवाला दिलं. And walk with God every day. आणि देवासोबत जर तुम्ही रोज चाललात. I promise you abundance of peace from heaven. मी वचन देतो तुम्हाला स्वर्ग तून तुम्हाला उदंड शांती मिळेल. That peace which the world can never give. जी शांती तुम्हाला जग कधी देऊ शकणार नाही. The peace of the world. जगातली शांती. Is very shaky. फार हदरलेली आणि चंचल आहे. But God's heavenly peace. पण देवाकडची स्वर्गीय शांती असते ना. Is the strongest assurance for us on earth. आपल्या सगळ्यांसाठी पृथ्वीवरती ती बळकट एकदी बळकट 100% खात्री असते. Because कारण you will have peace even in the midst of trouble. मग असं होईल की त्रासांमध्येही तुम्हाला शांती मिळेल. Even in the midst of trouble you will have peace. त्रासांमध्येही तुम्ही शांत असाल, शांती मिळेल जर स्वर्गातली शांती तुमच्याकडे आली तर. Bible speaks of three Hebrew children. बायबल मध्ये ना तीन इब्री मुलांविषयी लिहिलंय. शद्रक, मेशक एंड अबेदनेगो. शद्रक, मेशक, अबेदनेगो त्यांची नावं आहेत. Bible says. बायबल म्हणतं. A huge statue of King Nebuchadnezzar was installed in the square of the city. एक नबूकदनेझर नावाचा राजा होता. त्या राजाचा एक मोठाचा मोठा भला मोठा पुतळा त्यांनी शहरामध्ये चौकात आणून लावला. The government of the day had sent out a decree. आणि त्या काळातली जी सत्ता होती त्या सत्तेनं त्या साम्राज्यानं एक फरमान काढलं. That for 30 days. की 30 दिवस. The people of the land should not worship any god but his statue. राज्यातल्या सर्व लोकांनी इतर कुठल्याही देवाची आराधना करायची नाही तर नबूकदनेझर राजाच्या पुतळ्याचीच आराधना करायची असं फरमान काढलं. And so everybody faithfully only bowed down to the statue of the king. तर सगळे जे नागरिक होते ते अगदी विश्वासूपणे त्या राजाच्या पुतळ्याला नमन करू लागले. But पण the three Hebrew children, ही तीन इब्री मुलं होती ना, they did not bow down before the statue. त्यांनी मात्र त्या राजाच्या पुतळ्याला नमन केलं नाही. They said we will not bow down before any man but God. ती तीन मुलं म्हणाली आम्ही कुठल्याही माणसासमोर झुकणार नाही, नमन करणार नाही, आम्ही फक्त देवासमोरच नमन करणार. आमची आराधना देवालाच जाईल. A last warning was given. आणि एक शेवटची सूचना त्यांना देण्यात आली. When the trumpet was blown. कर्णा वाजवण्यात आला. If they didn't bow down. आणि शेवटची सूचना त्यांना देण्यात आली की तुम्ही लोकांनी जाता नमन केलं नाही, आराधना केली नाही. Then they would be thrown into the fiery furnace. तर तुम्हाला तिघांना आम्ही आगीच्या भट्टीत फेकून देऊ.
The three Hebrew children still refused to compromise. तरी त्या तीन इब्री मुलांनी नकार दिला की नाही आम्ही रद्दबदल करणारच नाही. They chose rather to die than to bend. आणि त्यांनी पत्करलं की आम्ही मरू पण आम्ही नाही झुकणार, आम्ही नाही अशी ही आराधना कुठल्या माणसाच्या पुतळ्याची करणार. They had great faith in God. त्यांचा देवावर विश्वास फार महान होता. They even said. ते असेही म्हणाले. Even if our God does not save us. ती तीन मुलं असेही म्हणाली जरी आमच्या देवाने आम्हाला वाचवलं नाही ना. We will still only worship God. तरी सुद्धा आम्ही फक्त देवाचीच आराधना करणार आहोत, प्रश्नच येत नाही. This infuriated the king so much. आणि मग यामुळे काय झालं, राजा थोडासा he was so angry, विचलित झाला, रागावला. That he ordered these three children to be thrown into the fiery furnace. आणि राजाने फरमान काढले या तिन्ही मुलांना तुम्ही आगीच्या भट्टीत फेकून द्या. And he saw that the furnace burned 7 times more. आणि राजाने काय केलं, राजाने असंही फरमान काढलं की ती आगीची भट्टी 7 पट अजून पेटवा आणि मग त्यांना फेका. The fire was so intense. म्हणजे आग एवढी भयंकर आतमध्ये असणार आहे की बस. That it burned the and killed the men that threw the three children. आणि ती आग एवढी भयंकर 7 पट वाढवल्यामुळे झाली की ज्या लोकांनी या तिघांना आतमध्ये फेकलं ती लोक त्यांना आतमध्ये टाकताना जळली. And they died. आणि मेली. However, the three Hebrew children were unscathed. पण ही तीन मुलं जी इब्री मुलं त्या आगीच्या भट्टीत पडली त्यांना मात्र काही झालं नाही. The Lord protected them. परमेश्वराने त्यांना सुरक्षित ठेवलं. Bible says. बायबल म्हणतं. In Daniel 3:24 and 25. दानिएलचा तिसरा अध्याय 24 आणि 25 वचनात हे सगळं लिहिलंय. The king saw a strange thing. महाराजांना विचित्र गोष्ट पाहायला मिळाली. He said to his counselors. आणि महाराज आपल्या सल्लागारांना मग म्हणाले. Did we not cast three youths in this fire? आपण तीन जवान मुलांना या आगीच्या भट्टीत फेकलं ना. But पण behold, पहा, I see 4 men loose. मला 4 माणसं त्या भट्टीमध्ये मोकळी दिसतात. They are walking in the fire. मला 4 माणसं त्या आगीच्या भट्टीमध्ये चालताना दिसतायत. आपण तर तीनच टाकली. And they are not even burnt. आणि ती जळत पण नाहीयेत. And the strange thing is, आणि विचित्र गोष्ट अशी, the form of the fourth person is like the son of God. चौथ्या माणसाची आकृती ना देवाच्या पुत्रासारखी दिसत आहे म्हणाला. आमेन. Who are standing with the three Hebrew youths? कोण त्या तीन इब्री जवान मुलांच्या शेजारी येऊन उभा राहिला? God himself. देव स्वतः हाजिर झाला. The three अपने लोगों में आया है तसा आला. The three youths were not ruffled. आणि ती तीन जवान मुलं अजिबात विचलित झाली नाही. They didn't even pray to God to bring them out of the fire. त्यांनी देवाला प्रार्थना सुद्धा केली नव्हती की देवाप्पा आम्हाला आता आगीच्या भट्टीमध्ये टाकताय, तू आम्हाला भट्टीतनं सुखरूप बाहेर काढ असं काही. But guess what God did? पण पहा ना, देवाने तरीही त्यांचं रक्षण केलं. Instead of God bringing them out of the fire, देवाने त्या तिघांना आगीच्या भट्टीतनं बाहेर काढायच्या ऐवजी He joined them as the fourth person. देव स्वतः चौथा व्यक्ती बनून त्यांच्या सोबत आगीच्या भट्टीत गेला. I love that. मला हे आवडतं. God didn't save them from far. He said, I will be with you. माझं प्रेमच बसलेलं आहे यावर की देव त्यांना लांबून असं म्हटलं नाही की मी तुमच्या सोबत राहणार आहे, तर देव त्यांच्या सोबत आगीच्या भट्टीत राहायला गेला. He didn't save them from far. He was with them in the fire. देवाने लांबून त्यांना वाचवलं नाही, तर देव आगीच्या भट्टीत स्वतः त्यांच्या सोबत उतरला आणि उतरून त्यांना वाचवलं. Praise God. Amen. My presence shall go with you. ते म्हणालाय माझा सहवास, माझी उपस्थिती तुझ्या सोबत जाईल. And I will give you peace. आणि मी तुला शांती देईन, ते म्हणाला. What great peace they had in the midst of the burning furnace. आणि किती महान शांती त्या तीन मुलांना मिळाली माहितीये त्या जळणाऱ्या आगीच्या भट्टीत. I think so after walking in the fire. मला असं वाटतं त्या आगीत चालल्यानंतर they must have sat down. ते खाली बसले असतील. And just praise God. आणि देवाची स्तुती करत राहिले असतील. Just relaxed. आरामात. In the fire you can relax. आगीच्या भट्टीत, आगीत सुद्धा आपण आराम करू शकतो. If God is with you. सर देव तुझ्या बरोबर असेल तर. In the midst of the storms of life you can rejoice because God is with you. जीवनात येणाऱ्या वादळांमध्ये सुद्धा तू आनंद करू शकशील जर देव तुझ्या सोबत असेल तर. Praise God. वा वा, देवाला धन्यवाद. Bible says. माझ्या देवाचं मी सांगूच काय, बायबल म्हणतं. In Psalm 4 verse 8. स्तोत्र 4 8 वचन. I will both lie down in peace and sleep. मी शांतीनं आणि आरामानं झोपणार आहे. For you alone, O God, make me dwell in safety. कारण हे देवा तू एकमेव असा आहेस की जो मला सुरक्षिततेमध्ये
झोपी लावतो. प्रेज गॉड. आणि ठेवतो सांभाळतो. द बायबल सेज. बायबल म्हणतं. देयर वाजंट इवन द स्मेल ऑफ स्मोक ऑन देयर स्किन. त्या तिघांच्या अंगावरती अजिबात आगीचा वास सुद्धा आला नाही. लेट अलोन बीइंग बर्नड. बाकी तर जळणं विळणं फार लांब वासही आला नाही आगीचा. God doesn't have to bring you out of the fire. देवाला काही तुम्हाला आगीच्या बाहेर आणावं लागत नाही वाचवायला. He already said. देव ऑलरेडी बोललाय. In Isaiah 43 verse 2. यशायाह 43वा अध्याय दुसरं वचन. When you walk through the fire. जेव्हा तू आगीतून चालशील. You shall not be burned. तू जळणार नाहीयेस. Neither shall any flame kindle you up. एकही ज्वाला तुला जळवणार नाहीये. Because I shall be with you. कारण मी तुझ्या सोबत असणार आहे. I shall be with you. मी तुझ्या सोबत असणार आहे. त्या आगीत तू जळणार नाहीयेस. What a great comfort you have when God walks with you. काय महान सांत्वन मिळताना आपल्याला की जेव्हा देव म्हणतो मी तुझ्या सोबत चालत आहे. Praise God. देवाला धन्यवाद. Everybody needs somebody. सगळ्यांना कोणा ना कोणाची गरज तर पडतेच ना. Somebody who is strong. असा कोणीतरी की जो बलवान आहे. You always look to somebody who is strong. आणि नेहमी आपण अशा लोकांचा आधार किंवा सपोर्ट शोधतो ना की जे लोक खंबीर आहेत, बलवान आहेत, स्ट्रॉंग आहेत. The children look to the parents. मुलं आई वडिलांकडे बघतात. For support. की मला आई वडिलांचा आधार मिळावा. The wife looks to the husband for support. बायको नवऱ्याकडे बघते की मला त्याचा आधार मिळावा. We all want support. आपल्याला सगळ्यांना एकमेकांचा आधार लागतो. दोस्तांनाही दोस्तांचा आधार लागतो. The greatest support is God. सगळ्यात मोठा आधार देव आहे. देशी जन्माचा आकार तूच रे. साऱ्या विश्वाचा आधार तूच रे. Praise God. Amen. It makes no difference what pressures and obstacles you face in life. आयुष्यामध्ये तुला काय दबाव येतात, काय अडचणी तुला सहन कराव्या लागतात, त्यांनी काही फरक पडत नाही. The most important thing is whether God is with you. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, पहिले हे तपास की देव तुझ्या बरोबर आहे का. Because he alone is the peace in the midst of your storm. कारण देव एकटाच तुझ्या वादांमध्ये तुझी शांती आहे. आणि तो जर कुठे राहून गेला तर मग आपलं खरं नाही. Is there a situation where you feel that you are fretting? Ashi kai paristhiti tula asa janavta ki tya paristhitit jaun mala tension yeta asa gham putto na mala. Is something giving you sleepless nights? Kai ashi goshta hai tujhya aayushyat ji tula ratrichi jhop yeu det nahi, jhop udli. Relax. Aram kar beta. God is peace. Be at peace because God is peace. Shantit ra. Shantit ra. Kan deva hai shanti. Bible says. Bible mhanta. In Daniel 3 verse 26. Daniel cha tisra adhyay 26va vachan. Then the king came close to that furnace. Mag maharaj tya agicha bhattichya javal ale. He came to the open door. Ani te ughadlela dar hota tyacha javal. Of that flaming furnace. Ani tya agicha bhattichya ughadlela daracha javal maharaj ale. And he then shouted out. Ani mag zorat oradle maharaj. Shadrak Meshak Abednego. Shadrak Meshak Abednego. Servants of the most high God. परमोच्च देवाच्या सेवकांनो. Come out. बाहेर या. And come here to me. आणि या इथे माझ्या जवळ या. So they stepped out of the fire. तिघही आगीच्या भट्टीतून बाहेर आले. He saw. त्याने पाहिलं. There were no burn marks on their body. महाराजांनी पाहिलं तिघांच्याही शरीरावरती कुठे काही जळलेला मार्क नाही, काही नाही. The hair also was not singed. केस सुद्धा कुठे जळलेले नाही, अगदी अप टू डेट आहेत तिघ. Bible says. बाइबल म्हणतं. In Daniel 3:29-30. दानिएलचा तिसरा अध्याय 29वा आणि 30वा वचन. The king cried out. मग महाराज रडले. Blessed be the God of Shadrach, Meshach and Abednego. बोला देशाचा राजा रडला आणि म्हणाला शद्रख मेशख अबेदनगोचा देव आशीर्वादित असो. Because he has sent his angels and delivered his servants who trusted on him. त्यांच्या त्यांच्या देवाच्या दूतांनी येऊन म्हणजे त्यांच्या देवाने दूतांना पाठवलं आणि सेवकांना वाचवलं. They disobeyed my commandments. माझ्या आज्ञा त्यांनी मोडल्या. And yielded up their bodies rather than serve and worship my statue. माझ्या पुतळ्याला नमन करणं त्यांनी नाकारलं. जीव धोक्यात घातला आणि आगीच्या भट्टीत गेले. No other god can save people that way. बाकी दुसरा कुठलाही देव अशा पद्धतीने वाचवू शकत नाही म्हणाला. So I the king am giving an order. तर तो राजा मग म्हणाला की मी आज अजून एक फरमान काढतो. No one from any nation or language. कुठल्याही देशाने का कुठल्याही भाषेच्या लोकांनी. Can say anything against the god of Shadrach, Meshach and Abednego. आता शद्रक मेशख अबेदनगोच्या देवाविरुद्ध बोलायचं नाही. If they do. जर असं त्यांनी केलं. They will be cut off into pieces. त्यांना कापण्यातील कापण्यात त्यांचे तुकडे केले जातात. And their houses will be turned into piles of trash. आणि त्यांची घरं जी आहेत ना त्यांची नासधूस केली जाईल असं राजाने नवीन फरमान काढलं. Praise God. देवाला धन्यवाद. And the king said. आणि मग महाराज म्हणजे राजा बोलला. I promote all three of you in my palace. तुम्हाला तिघांनाही माझ्या महालामध्ये मी बढती देत आहे. Promotion. Promotion. When God is with you, you get promotion. देव आपल्या बरोबर असला की आपल्याला बढती मिळते बेटा. पण देव बरोबर पाहिजे.
People don't know how peace left mankind. लोकांना माहित नाहीये ही शांती माणसाला सोडून कशी आणि कुठे गेली. People don't know why man desires peace. लोकांना हे कळतच नाहीये की आज माणसाला एवढी शांती हवी आहे, का हवी आहे. How peace left mankind. आणि कशी मानव जातीला शांती सोडून गेली माणसाला काही पत्ताच नाही. How can peace return to mankind? आणि कसं बरं आता ती शांती परत येणार आहे. They are ignorant of it. माणसं अजाण आहेत, माणसांना काही माहीतच नाही. If man was so super strong. मनुष्य जेवढा सुपर बलवान असता. If man was so super intelligent. आणि मनुष्य जेवढा सुपर विद्वान असता. Why peace evades men? का बरं शांती मग माणसातन निघून जाते. Bible says. बायबल म्हणतं. Peace left mankind the day our first parents left God. ज्या दिवशी आपल्या प्रथम पालकांनी देवाला सोडलं त्या दिवसापासून माणसाला शांती सोडून गेली. द ओपनिंग चॅप्टर्स ऑफ द बायबल टेल्स अस. बायबल मधलं पहिला अध्याय आणि त्याची सुरुवातीची सगळे अध्याय जे आहेत ते आपल्याला सांगतात. That the garden of Eden was perfect. एक एदेन नावाचा बाग, तो ती बाग होती अगदी परिपूर्ण. It was given by God to Adam and Eve. देवाने ती बाग एदेन नावाची आदम आणि हव्वा म्हणजे मानव जातीतल्या पहिल्या पुरुषाला आणि पहिल्या स्त्रीला दिली. That all their needs will be met in that garden. की त्यांच्या सगळ्या गरजा त्या बागेत भागाव्यात. But listen. पण ऐका. The reason it was perfect and in harmony. ती बाग इतकी परिपूर्ण आणि एवढ्या सौख्याने का होती? And there was so much of peace. काय कारण की तिथे एवढी शांती का होती? Because कारण there was no sin in the garden. पाप बागेत पाप नव्हतं. Sin had not yet entered the world. पाप अजून जगात आलं नव्हतं. But when our first parents listened to the devil जेव्हा आपल्या प्रथम पालकांनी सैतानाचं ऐकलं and turned against God आणि देवा विरुद्ध ते गेले sin entered the world पापाचा प्रवेश या जगात झाला that perfect world became imperfect world आणि परिपूर्ण जे जग आहे ते अपरिपूर्ण झालं या जगावर पाप नावाचा कलंक लागला life no more was perfect आणि आता माणसाचं जीवन गोंधळात पडलं परिपूर्ण राहिलं नाही God banished them from the garden of Eden आणि मग देवाने त्या दोघांना एदेनच्या बागेतून बाहेर काढलं and since that time आणि तेव्हापासून the human race मानव जात he had been searching for peace and perfection शांतीच्या आणि परिपूर्णतेच्या शोधात आहे that peace which they had before sin ती शांती जी त्यांच्याकडे पाप करण्या अगोदर होती तिच्या शोधात आता मनुष्य अजूनही आहे बिकॉज कारण द सिन इज लाइक द डेडली कॅन्सर पाप म्हणजे भयानक कॅन्सर आजारासारखा आहे इट हॅज रॅवेज्ड पीपल्स हार्ट्स अँड लाइव्स पापाने आज माणसांच्या हृदयांना माखवलंय आणि आयुष्यांना कलंक लावला दॅट इज व्हाय दिस वर्ल्ड कॅन नेव्हर बी परफेक्ट म्हणून हे जग कधी परिपूर्ण होऊ शकत नाही कारण पाप या जगात आलंय बट गॉड सो लव द वर्ल्ड पण देवाने जगावर एवढी प्रीती केली दॅट इज सेंट हिज ओनली बिगॉटन सन जीसस क्राइस्ट की देवाने त्याचा एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्त या जगात पाठवला दॅट व्होएवर बिलीव्हस ऑन हिम की जो कोणी येशूंवर विश्वास ठेवेल शल नॉट पेरिश त्याचा नाश होणार नाही बट विल हॅव इटर्नल लाइफ त्याला अनंत काळचे जीवन मिळेल Jesus took the sins of the whole world. येशूने संपूर्ण जगाचं पाप स्वतःवर घेतलं. Died for us from the cross. आपल्यासाठी येशू वधस्तंभावर मरण पावले. Paid on our behalf. आपल्या वतीने येशूने किंमत मोजली. And on the third day he rose again. आणि मेल्या पश्चात तिसऱ्या दिवशी येशू परत जिवंत झाले. That Jesus. ते येशू. He's the only person now. एकमेव असे व्यक्ती आहेत आता. Who can give you peace? जे तुला शांती देऊ शकतात. Because कारण Bible says Bible म्हणतं in Isaiah 9 verse 6 येशा 9 त्यातलं सहावं वचन a savior is going to come एक तारणारा येणार आहे मुक्तीदाता who will be called the prince of peace त्याला शांतीचा राजकुमार नाव असणार आहे Jesus is the prince of peace येशू शांतीचा राजकुमार आहे why are you running to the servants of peace कशाला तुम्ही मग शांतीच्या शोधात इकडे तिकडे भटकताय don't run to the servants of peace शांतीच्या साकरांकडे धावू नका रन टू द प्रिन्स ऑफ पीस शांतीच्या राजकुमाराकडे धावा अँड ट्रू पीस यू विल गेट म्हणजे खरी शांती मिळेल ज्याच्या मालकीची शांती आहे Yes. त्या मालकाकडे धावा द ओनर ऑफ पीस इज जीसस शांतीचा मालक येशू आहे जीसस सेड येशू म्हणाले इन जॉन 16 वर्स 33 योहान 16 वा अध्याय 33 वा वचन इन दिस वर्ल्ड यू विल हॅव ट्रिबुलेशन या जगात तुम्हाला त्रास सहन करावा लागेल यू विल हॅव अनरेस्ट या जगात तुम्हाला विसामा मिळणार नाही यू विल हॅव एंग्झायटी अशांतता दडपण चिंता टेंशन या जगात तुम्हाला येणार पण माझ्यात यू विल हॅव पीस तुम्हाला शांती लाभेल सो बी ऑफ गुड चीअर आनंदाने राहा फॉर आय हॅव ओव्हरकम द वर्ल्ड या जगावर विजय मिळ
मिळवलाय म्हणाले येशू. प्रेज गॉड. देवाला धन्यवाद. प्रेज गॉड. देवाला धन्यवाद. नाउ वेअर विल यू गो फॉर हेवनली पीस. मग आता मला तुम्ही सांगा, स्वर्गीय शांती मिळवायला तुम्ही कुठे जाल? यू डोंट नीड टू गो टू हेवन. तुम्हाला कुठे स्वर्गात जायची गरज नाही. दॅट्स व्हाय म्हणून व्हेन बॉडीज आर बरीड, शरीर माणसाचं प्रेत जेव्हा पुरतात, इन द सिमेट्री यू फाइंड इट रिटन, कब्रस्तानामध्ये वर लिहिलेलं आढळतं, रेस्ट इन पीस, शांतीने विसावा घे. रेस्ट इन पीस प्रत्येक कबरेवर असतं. दे थिंक, त्यांना वाटतं, रेस्ट कॅन ओनली बी रिसीव्ड आफ्टर डेथ, विसावा मेल्यावरच मिळणार आहे असं वाटतं त्यांना. सम थिंक रेस्ट विल ओनली बी फाउंड इन हेवन. काहींना असं वाटतं विसावा फक्त स्वर्गात गेल्यावरच मिळणार आहे. But rest can come down to you. पण विसामा तुझ्याकडे खाली यायला तयार आहे. Heavenly rest can come down to you. स्वर्गीय विसामा तुझ्या जवळ यायला तयार आहे. And heavenly rest has come in the person of Jesus. आणि तो स्वर्गीय विसामा येशूंच्या रूपाने या जगात आलेला आहे. You don't need earthly peace now. आता तुला पृथ्वीवरच्या शांतीची गरजच नाहीये. You need heavenly peace. तुला स्वर्गीय शांतीची गरज आहे. And Jesus has brought that peace to give you. आणि येशूंनी ती शांती तुझ्यासाठी आणली आहे तुला द्यायला. Praise God. देवाला धन्यवाद. You saw it now. तू पाहिलं. One touch, एक स्पर्श, that lady got peace. आणि त्या स्त्रीला शांती मिळाली. Praise God. देवाला धन्यवाद. I didn't have peace. मला शांती नव्हती. I didn't know what peace was. एकेकाळी मला माहित नव्हतं की शांती म्हणजे काय. I lived in turmoil as far as I can remember. आणि मला जे काही माझं गत जीवन आठवत आहे, मी तर असाच एकदम चंचल, बेचैन, अशांत, टेंशन मध्ये गोंधळात राहिलो. House was full of arguments. आमचं घर तर वादी वादांनी भरलेलं. Restlessness. एकदम अशांत, confusion. बेचैन, गोंधळलेलं. Full of fights. आणि भांडणाने भरलेलं. But after Jesus came into my life, येशू माझ्या जीवनात आल्यानंतर, I have heavenly peace. मला स्वर्गीय शांती मिळालेली आहे. All the struggles, all the fights went away. सगळे संघर्ष, सगळी भांडणं, सगळी डोकेफोड गेलेली आहे. Some of you are still restless. तुमच्यातली काही माणसं अजूनही अस्थिर आणि बेचैन आहेत. Tossing and turning with anxiety and cannot sleep. इकडे तिकडे या कुशीवरनं त्या कुशीवर रात्रभर वळताय, टेन्शन आलेलं आहे, झोप येत नाहीये. Come to Jesus. माझं म्हणणं तुम्हाला एकच आहे, येशूकडे या. Bible says. बायबल म्हणतं. In Romans 8 verse 28. रोम करास 8 त्यातलं 28वं वचन. All things will work together for good for those who love God. सर्व गोष्टी अशांच्या जीवनामध्ये चांगल्याकडे होतील की ज्यांचं देवावर प्रेम आहे. Praise God. देवाला धन्यवाद. Right now I can feel. आता यावेला मला जाणवतं. Many are feeling very low. तुमच्यातल्या अनेक लोकांना असं एकदम उदास, खाली घसरल्यासारखं वाटतंय. You feel very low. एकदम लो की आज नाही बरोबर वाटत आहे. Open your heart to Jesus. माझं म्हणणं तुम्हाला असं आहे, बेटा येशू आले, येशूसाठी थोडं हृदय उघड. Jesus will release you from your struggles. येशू तुला सुटका देतील तुझ्या सगळ्या डोकेफोडीतून. His favor, his mercy. येशूचा अनुग्रह, येशूची दया. His grace. येशूची कृपा. Will come to you right now. तुझ्यावर आता उतरेल. Right now it will come. आता यावेला तुझ्यावर उतरेल. Have you been dealing with a lot of health issues? काही बरंच काही आजारपण, रोगराई वगैरे आली आहे का? You have felt extremely stressed out. आणि तुला अगदी टेंशन आलेलं आहे की काय आजार, काय रोगराई, कुठून आली आहे माहित नाही. Do you feel very lonely? असं वाटतं की मी अगदी एकटा आहे, मी अगदी एकटी आहे, माझं कोणी नाही. I'm praying for you. मी तुझ्यासाठी प्रार्थना करत आहे बेटा. आता या वेळेला God may instill strength in you. देव तुझ्यामध्ये शक्ती घालेल असं मी प्रार्थना करीन. Some of you are passing through a very hard season. तुमच्यातले काही लोक अतिशय अवघड अशा समयात नाताला जात आहेत. A hard season of lack. अगदी त्रासांनी भरलेला समय आहे, कमी पडतंय, उणीव आहे. You are in debts. कर्ज झालंय. Some of you, you have business loss. काही जणांचा व्यवसाय चालत नाही, व्यवसायात नुकसान झालंय. I promise you. मी वचन देतो तुम्हाला. God will have mercy on you. मी सेवक आहे देवाचा, देव तुमच्यावर दया करेल. Right now we will have mercy on you. आता या वेळेला देव तुला दया देईल. Choose to believe what I'm saying of my Jesus. माझ्या येशू विषयी मी जे बोलतोय ना, त्याच्यावर विश्वास ठेवायचा ठरवा. Trust in God. देवावर विश्वास ठेवा बेटा. In all odds, trust in God. सगळ्या संघर्षांमध्ये, सगळ्या संकटांमध्ये देवावर विश्वास ठेव. He will bring you out of that black hole. देव तुला त्या सगळ्या खड्ड्यातनं बाहेर काढेल. Arise, shine, for your light has come. उठ, प्रकाशमान हो, कारण की तुझा प्रकाश तुझ्यावर आलेला आहे. And the glory of the Lord has risen upon you. देवाचा गौरव, देवाचा प्रकाश तुझ्यावर उदय पावला आहे. God will keep you afloat in hard times. देव अगदी अवघड प्रसंगांमध्ये सुद्धा तुला व्यवस्थित स्थिर स्थावर ठेवेल. Maybe you are saying, कदाचित तू असं म्हणत असशील, I have never been so low in my life, pastor. नाही नाही, अख्ख्या आयुष्यामध्ये पास्टर मी एवढा घसरल्यासारखा उदास नव्हतो. No matter how low you are right now, बघा आताला तुम्हाला किती जरी उदास आणि खाली घसरल्यासारखं वाटत असेल ना, Jesus has the power to pick you out from the deepest dungeon. येशूमध्ये एवढं सामर्थ्य आहे की अगदी दलदलीतून सुद्धा येशू तुला वर काढतील. He has the power to place you on the higher ground. एवढं सामर्थ्य येशू
मध्ये आहे की त्या दलदलीतून काढून येशू तुला उच्च जागेवर ठेवतील. ते येशू आहे, तो देव आहे. I know some of you are scared to relax. मला माहिती आहे बेटा, मला सगळं कळतंय की तुमच्यातल्या काही लोकांना आराम करायला पण भीती वाटते. You are scared to relax. भीती वाटते तुम्हा लोकांना आराम करायला की नको आराम नाही करायचा. Even when you are sick you go to work. अगदी तुम्ही आजारी असताना तेव्हा सुद्धा कामाला जाता की नको सुट्टी घ्यायला. What if I lose my job? माझी नोकरी गेली तर? You are scared to relax. भीती वाटते तुम्हाला आराम करायला. I know it. मला माहित आहे बेटा, मला माहित आहे. My God will give you strength. माझा देव तुला शक्ती देईल राजा. My God will comfort you. माझा देव तुझं सांत्वन करेल. Some of you are living in fear. तुमच्यातल्या काही लोकांना भयंकर भीती वाटते. I'm not going to make my life. तुम्ही जाम घाबरलेले आहात असं म्हणून की माझं आयुष्य तर बनणारच नाहीये बहुतेक. Don't listen to the devil. सैतानाचा ऐकू नका. Devil is speaking to you. सैतान तुझ्याशी बोलत आहे बेटा, ऐकू नको. Don't be afraid. घाबरू नको. Keep God first. देवाला पहिलं ठेव. Keep your focus on Jesus. तुझं लक्ष येशूंवर केंद्रित ठेव. God will start working for you. देव तुझ्या जीवनात कार्य करायला लागेल. Even now. आता सुद्धा. Has you made this first attempt to come for the meeting? जसं तू या सभेला यायचा आज पहिला प्रयत्न केला आणि सभेला आलायस. God has decided to work on your behalf. देवाने ठरवलंय की तुझ्या वतीने देव आता काम करणार आहे. While you are seated here, God is working. तू इथे बसलेला असताना देव काम करत आहे. He is making everything right for you. देव सगळं काही तुझ्यासाठी उलट झालेलं सुलट करत आहे. Praise God. देवाला धन्यवाद. You will come out of every traumatic anxiety. तुम्ही सगळ्या महाभयानक दडपणातन, टेंशन मधन, दुर्घटनेतन बाहेर पडणार आहात. Thank you Lord. म्हणा धन्यवाद प्रभु. Say thank you Lord. म्हणा सगळ्यांनी धन्यवाद प्रभु. Your healing is being restored right now. म्हणा माझं आरोग्य मला आता मिळत आहे. Thank you Jesus. धन्यवाद येशू. My thinking has cleared. माझे विचार आता एकदम क्लियर झाले. Thank you Lord. धन्यवाद प्रभु. I can sense your power in my body. मला तुझं सामर्थ्य माझ्या शरीरात आता जाणवतंय. I can sense the prince of peace coming in my life. शांतीचा राजकुमार माझ्या जीवनात आलेला मला जाणवतोय. म्हणा I can sense the peace in my life. मला माझ्या आयुष्यात शांती आलेली जाणवतीये. My eyesight is improving. माझे डोळे सुधारतात. My hearing is improving. माझी नजर, माझं ऐकणं सगळं सुधारतंय. Things are improving. मला शांतता, आनंद हे सगळं माझ्या हृदयामध्ये आत्ताला जाणवत आहे. प्रेज गॉड. देवाला धन्यवाद. नेव्हर हेसिटेट टू कॉल अपॉन गॉड. कधीही देवाचा दावा करायला डगमगू नका. नेव्हर बी एम्बॅरस्ड टू कॉल अपॉन गॉड. कधीही देवाला हाक मारायला लाजू नका. नेव्हर बी अशेम्ड टू कॉल लाउडली ऑन गॉड. कधीही जोराने देवाचा दावा करायला पण लाजू नका. बिकॉज ही इज द ओनली वन हू कॅन हेल्प यू. कारण देव एकटाच असा आहे तो तुला मदत करू शकेल. Jesus is the only name given under heaven that can help you. येशू एकच असं नाव आहे स्वर्गाखाली दिलेलं जे तुला मदत करू शकेल. If you feel shy you will be lost. जर तुला लाज वाटायला लागली तर तू हरवशील. God said देव बोलला in Jeremiah 33 verse 3. यिर्मयाह 33:3. Call unto me. मला हाक मार. And I will answer you. मी तुला उत्तर देईन. And I will show you great and mighty thing that you don't know. मी तुला महान असे पराक्रम दाखवीन जे तुला अजिबात ठाऊक नाही. Praise God. देवाला धन्यवाद. Don't be ashamed of prayer. अजिबात प्रार्थनेला लाजायचं नाही की नको लोक काय म्हणतील, मित्र काय म्हणतील असं कसं. नाही नाही, प्रार्थनेला काय लाजायचं. One day I was walking in the camp street. एके दिवशी ना I was in the car. नाही एके दिवशी मी गाडीत होतो, गाडीत कार मध्ये. 3-4 eunuchs came to me. तीन शंड माझ्याकडे आले. And said, मला म्हणाले, Pastor, please pray for us. पास्टर आमच्यासाठी प्रार्थना करा. Right in the middle of the road they knelt down. अगदी त्या भर रस्त्यात चौकात त्यांनी गुडघे टेकले. And said, आणि म्हणाले, pray for us. आमच्यासाठी प्रार्थना करा. People were watching them. लोक बघत होते की हे शंड काय गुडघे टेकतात. But they were not ashamed. पण त्यांना लाज नाही वाटली. The day you are ashamed of God. अरे बेटा, ज्या दिवशी तुला देवाची लाज वाटेल ना, you will lose your blessings. असं समज तुझे आशीर्वाद गेले. देवाला लाजायचं नसतं, मी लाज सोडलेली आहे. When you pray for change, God answers quickly. तुला जर बदल हवा आहे तर त्या बदलाची प्रार्थना तू केल्यावर देव पटकन उत्तर देतो. I know parents are praying for their sick. मला माहिती आहे आई वडील प्रार्थना करतायत.
They are praying for the sick child. आई वडील आपल्या आजारी मुलांसाठी प्रार्थना करतात. I know what a trauma you have been through. मला माहिती आहे काय भयानक त्रासातून तुम्ही लोक जाताय. I know some of you parents are worried for your children. मला माहिती आहे तुमच्यातल्या काही आई बापांना आपल्या मुलांची भयंकर काळजी होत आहे. You have been your children's crutches. आणि तुम्ही आपल्या मुलाबाळांची काठी झालाय. It's hard to experience this kind of life. अवघड जातंय अशा पद्धतीच्या जीवनाचा अनुभव घेणं तुम्हाला अवघड जातंय. It crushes you. आणि त्यातून आपण चुरडून जातो ना. But don't worry. पण काळजी करू नका. God will give you strength. देव त्याची ताकद तुम्हाला देईल. Your child will recover. तुमचा लेकरू बरा होईल. Your life will recover. तुमचं जीवन सुद्धा दुरुस्त. Dramatic changes will happen. फार मोठे बदल तुमच्या जीवनात घडतील. Don't stop believing in God for a miracle. देवावरचा विश्वास काढू नका की देवप्पा मला चमत्कार हवा आहे. हा जो विश्वास तू ठेवला आहे तो विश्वास काढू नको. Don't give up. Keep believing for a miracle in your life. हार मान नको. आयुष्यात चमत्कार घडायची अपेक्षा आशा आणि विश्वास ठेव. Bible says Bible in Matthew 20 verse 29. मत्तयाचा 20वा अध्याय 29वं वचन. Once Jesus departed from Jericho. एकदा येशू ख्रिस्त यरिहो नावाच्या गावातून निघाले. A great multitude followed him. लोकांचा मोठा समुदाय येशूंच्या मागे होता. There were two blind men. दोन आंधळी माणसं होती तिथे. Seated on the wayside. रस्त्याच्या कडेला बसलेली दोन आंधळी माणसं. When they heard Jesus was passing by. जेव्हा दोघा अंधळ्या ऐकलं की येशू इथून चालले. दे क्राइड आउट. ते जोरात ओरडले. जीसस. आणि म्हणाले येशू. सन ऑफ डेव्हिड. दाविदाचा पुत्र. हॅव मर्सी ऑन अस. आमच्यावर दया करा. The multitude rebuked them. लोकसमुदायाने त्या दोघांना धमकावलं की गप्प बसा. Hold your peace. गप्प बसा असं ओरडायचं नाही. Hold your peace. गप्प बसा म्हणाले सगळे लोक त्यांना. But they cried out. पण तरी ते दोघे आंधळे जोर जोरात ओरडायला लागले. How can we hold our peace? आणि म्हणाले आम्ही कसं गप्प बसायचं. When there is restlessness, can we hold our peace? अशांती आमच्या हृदयात एवढी आहे कसं काय आम्ही गप्प बसणारे जेव्हा कळलंय येशू इथून जात आहेत. They were sufferers. त्रास होता ना दोघांना. Suffering person is the most restless person. त्रासात असलेला माणूस असाच असतो गडबड गोंधळ आणि आवाज करणारा. They kept on shouting. तर दोघे आंधळे ओरडतच राहिले ओरडतच राहिले. Jesus stood still. तर येशूंनी ऐकलं आणि येशू शांत उभे राहिले. And he called them. आणि येशूंनी दोघांना बोलवलं. And when both of them came to Jesus. आणि दोघे आंधळे जेव्हा येशूंकडे आले. Jesus asked them. येशूंनी त्यांना विचारलं. What do you want me to do for you? काय पाहिजे काय करू तुमच्यासाठी. Lord. म्हणाले दोघे प्रभू. We want to see. गुरुदेव आम्हाला डोळे पाहिजे. We are blind. आम्ही आंधळे आहोत. Jesus had compassion. येशूंना दयाली दोघांवर कळवळा आला. And he touched their eyes. आणि येशूंनी त्यांच्या डोळ्यांना स्पर्श केला. Immediately their eyes were opened. लगेच दोघांचे डोळे उघडले. And they saw. आणि दोघांनाही दिसू लागलं. And they followed the prince of peace. आणि दोघेही शांतीच्या राजकुमाराच्या मागे चालायला लागले. Praise God. देवाला धन्यवाद. Peace comes when healing comes. आरोग्य आल्यावर शांती येते. Peace comes when all your debts are cleared. सगळं कर्ज गेल्यावर पण शांती येते. Peace comes when you are forgiven of your sins. आपल्या पापांची आपल्याला क्षमा झाली की शांती येते. Peace comes when strength comes. ताकद आल्यावर पण शांती येते. Peace comes when you get a divine job. आपल्याला दैवी आनंद मिळाला की शांती येते. Peace comes when there is unity in the family. घरामध्ये परिवारामध्ये ऐक्य आलं की शांती येते. Praise God. देवाला धन्यवाद. One lady. एक बहीण. From Kharadi she testified. खराडीत राहते ती तिने साक्ष दिली. She said. ती म्हणाली. 2 months back. 2 महिन्यांपूर्वी. I was going through an evil bondage. मने काहीतरी वाईट बंधनात मी होते. I was suffering from satanic work. सैतानिक कामांमध्ये मी अडकले होते. I was living in fear. मला भीती वाटत होती फार. Because कारण something was telling me. काहीतरी मला असं सांगत होतं. That you will die soon. की तू लवकर मरणार आहेस तू लवकर मरणार आहेस. Someone will kill you. आणि कोणीतरी तुला ठार मारणार आहे. She said I never stayed home alone. ती म्हणाली मी घरात एकटी कधी राहिलेच नाही. भीती वाटायची. When my husband would go to work I would say come and stay in at home. माझा नवरा कामाला गेल्यानंतर पण मी त्याला म्हणायचे तुम्ही घरी या ना घरी थांबा ना. Even when the children went to school she would make them to stay at home. मुलं शाळेत गेल्यानंतर पण ती मुलांना म्हणायची नाही घरी परत या त्यांना घरात थांबायला लावायची. She had suicidal thoughts. आत्महत्या करायचे विचार तिच्या डोक्यात यायचे. She said I did everything. ती म्हणाली मी सगळं केलं. But I couldn't get any help. पण मला काही मदत मिळाली नाही. I was not able to go to work. मला कामाला जायला होईना. Once some relatives came to her house. तवडे कोणीतरी नातेवाईक एकदा तिच्या घरी आले. And they shared with her about the wonderful work that Jesus does in our church. त्या तिच्या नातेवाईकांनी येशू आपल्या चर्च मध्ये जे महान कार्य करतात ते तिला सांगितलं. And so they brought her for a Saturday blessing meeting. आणि तिच्या त्या नातेवाईकांनी तिला इथे आपल्या शनिवारच्या आशीर्वाद सभेला आणलं. She said when I came. ती म्हणाली जेव्हा पहिल्यांदा मी इथे आले. Pastor spoke on fear. पास्टर भीतीवर बोलले. And I suddenly got great
great peace in my heart. आणि अचानक माझ्या हृदयामध्ये मोठी शांती आली. In the last prayer. शेवटच्या प्रार्थनेत. She said I repeated the prayers that you made. ती म्हणाली ज्या प्रार्थना पास्टर बोलत होते त्या सगळ्या प्रार्थना मी सुद्धा मागावून परत बोलले. At the moment I said Jesus come in my heart. आणि ज्या क्षणाला मी असं म्हणाले की येशू माझ्या हृदयात ये. I fell down by the power of God. देवाच्या सामर्थ्याने मी खाली पडले. And I was completely delivered. आणि उठले तर मला पूर्ण सुटका मिळाली होती. The evil hand of the devil was gone out of my life. सैतानाचा दुष्ट हात माझ्या डोक्यावर निघून गेला होता माझी सगळी भीती निघून गेली. Praise God. देवाला धन्यवाद. Anything can happen when Jesus is around. येशू अवतीभोवती असले की काहीही होऊ शकतं. Praise God. काहीही होऊ शकतं. Bible says in Psalm 133 verse 1. स्तोत्र 133:1. It is truly wonderful when families live together in peace. परिवार आणि कुटुंब जेव्हा शांतीने एकत्र नांदतात ते फार छान आहे. Isn't it? छान आहे. So wonderful it is when families stay together in कुटुंब जेव्हा शांतीने एकत्र नांदतं ते फार छान असतं. That's why you have to invite the prince of peace in your house. म्हणून तुम्ही शांतीच्या राजकुमाराला आपल्या घरात सुद्धा आमंत्रित करा की प्रभू माझ्या घरी आहे. Praise God. देवाला धन्यवाद. When he comes आणि प्रभू तुझ्या घरी आले peace comes. किंवा शांती येतेच. Let him stay in your house. प्रभूला राहू दे ना तुझ्या घरात. There will be peace constantly. सातत्याने तुझ्या घरात शांती असेल. Bible says. बायबल म्हणते. In Psalm 147 verse 14. स्तोत्र 147:14. God lets you to live in peace. देव तुम्हाला शांतीने नांदू देतो. And he gives you the very best to eat. आणि देव तुम्हाला खायला सुद्धा उत्तम देतो. Praise God. देवाला धन्यवाद. Bible says in Isaiah 26 verse 3. यशायाह 26:3 मध्ये बायबल म्हणते. The Lord gives perfect peace whose mind is stayed on God. ज्या माणसांची मन देवावर केंद्रित असतात त्या माणसांना देव परी पूर्ण शांती देतो. प्रेज गॉड. देवाला धन्यवाद. आमेन. आपल्या सारख्या लोकांना अजून जगायला हवंय काय? व्हाट मोर डू यू वांट? काय पाहिजे? आपण साधी माणसं आपल्याला याच्या पलीकडे काही नको की मला शांती द्यावास. यू नो माय वाइफ अँड आय आर मॅरिड फॉर नियरली 40 इयर्स. तुम्हाला माहिती आहे मी आणि माझी बायको म्हणजे आम्ही दोघ जण आमच्या लग्नाला जवळजवळ 40 वर्ष जवळजवळ 20-26 मध्ये 40 होणार म्हणजे जवळजवळ 40 वर्ष झाली. कॅन यू बिलीव्ह? कॅन यू बिलीव्ह? तुमचा विश्वास आहे की आम्ही दोघं 40 वर्ष लग्न केलेलं कपल आहे? विश्वास बसतो. बट वी हॅव लिव्हड इन पीस विथ वन अनदर. पण एकमेकांशी शांतीने नांदलोय आम्ही. Why? का? Because Jesus is our master. येशू आमचा मालक स्वामी धनी. The owner, the savior, the prince. आमचा मालक स्वामी चालक शांतीदाता सगळे येशू. Amen. 40 वर्ष कशाला म्हणतात बेटा? Great peace. एवढी शांती आहे ना. I love my wife, my wife loves me. माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे, माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम आहे, म्हणजे आमचं एकमेकांवर प्रेम आहे. We live in peace. आम्ही शांतीने राहतो. I don't know how many of you know the translator is my wife. माहित नाही तुमच्यातल्या किती लोकांना माहित असेल हे, पण ही भाषांतर करणारी माझी बायको आहे. Some of you who came for the first time. जे तुमच्यातले कोणी जण पहिल्यांदा आले असतील तर म्हणत असतील ना भाई कोण आहेत? भाई आणि कोणी नाही, त्यांच्या अर्धांगणी आहेत. आणि कोणी भाई? And do you know who I am to her? आणि तुम्हाला माहितीये मी तिचा, मी त्या बाईचा कोण आहे? I am husband. मी त्या बाईचा नवरा आहे, पती. Amen. कळलं? पहिल्यांदा आलेल्यांचं शंका निरसन झालं की कोण हे दोघं? Some of you are restless because you have to move out. तुमच्यातले काही जण एकदम अशांत आहेत कारण तुम्हाला बाहेर जायला लागतंय. Maybe to a new location. कदाचित नवीन परिसर, नवीन कुठली तरी जागा. Don't worry, God will give you strength. ठीक आहे, काळजी करू नका, देव तुम्हाला ताकद देईल. Some of you have many damaged scars. तुमच्यातल्या काही लोकांच्या हृदयावरती फार जखमा आहेत. On your heart. हानी झाली, हानी फार जखमा झाल्यात हृदयांवर. On your mind, on your body. घायाळ झालंय हृदय, शरीर, मन, हृदय. घायाळ मी हरिणी तसं झालंय. But God will heal you. पण देव तुलाही आरोग्य देईल. Because there were many here. का अनेक जण इथे आहेत. They had scars on their heart. अनेक जण इथे असे आहेत ज्यांच्या हृदयांवरती एकेकाळी जखमा होत्या, ते घायाळ होते. ते एकेकाळी ते घायाळ होते, त्यांना जाऊन विचारा. God has bound up their wounds. ते सांगतील अरे देवाने मला मलम लावून माझ्या पट्ट्या बांधल्या बाबा, आता मी एकदम आरोग्यवान आहे, माझं हृदय एकदम टकाटक. One lady said एक बहीण म्हणाली I'm strong in the Lord. की मी प्रभूत एकदम बलवान आहे. Before अगोदर I was so scared of my husband. मला भीती वाटायची माझ्या नवऱ्याची. But now I'm bold like a lion. आता मी सिंहासारखी एकदम धाडसी आहे. God has graced her. देवाने तिच्यावर कृपा केली. Praise God. देवाला धन्यवाद. Don't worry. काळजी करू नका. Your bread will be given to you. तुम्हाला तुमची भाकर मिळणार. Your water shall be sure. पाणी तुमचं ठरलेलं आहे, नक्की मिळणार. We will stop here. माता थांबूया. Praise God.
God is in this place. देव या जागेत आहे. The Prince of Peace is ready to enter your life. शांतीचा राजकुमार तुमच्या जीवनात प्रवेश करायला तयार आहे. And all that confusion he wants to remove. आणि तो सर्व गोंधळ त्याला तुमच्या जीवनातून बाहेर काढायचा आहे. War that is taking place in your heart will be removed. जे काही युद्ध तुमच्या हृदयामध्ये चालू आहे ते सगळं निघून जाईल. Confusion will be removed. सगळा गोंधळ निघून जाईल. Peace and solace will grip your heart. शांती आणि आराम तुमच्या हृदयांना पकडेल. Once again. परत एकदा. God will bring a smile on your face. देव तुमच्या चेहऱ्यांवर हास्य आणेल. Hallelujah. Many times. अनेक वेळा. Worries and troubles make you to look old. काळजी आणि त्रास तुम्हाला वयस्कर किंवा म्हातारा दिसायला लावतात. It defeats you. काळजी आणि त्रास अनेक वेळा तुम्हाला पराजयी करतात. You become tired. तुम्ही थकून जाता. But when God is with you. पण जेव्हा देव तुझ्या सोबत असतो ना. He fights your battles. त्या देव तुझे युद्ध लढतो. The battles that you are fighting till date, He will fight. आतापर्यंत जी युद्ध तू लढत होता आतापासून पुढे प्रभू लढेल. God will fight for you. देव तुझ्यासाठी लढेल. God will fight with the devil. देव सैतानाशी तुझ्यासाठी लढेल. And he is powerful to fight. आणि देव लढायला सामर्थ्यवान आहे. And he will keep you in peace. आणि देव तुला शांतीने नांदवेल. Right now. आता वेळा. Something is going to happen. काहीतरी नक्की होणार आहे. The power of the devil will go. सैतानी सामर्थ्य जाणार आहे. And the power of God will come. आणि देवाचं सामर्थ्य येणार आहे. Are you ready? तयार आहात? Are you ready to see a change in your life? आपल्या स्वतःच्या जीवनात एक बदल बघायला तयार आहात? Then raise one hand towards heaven. तयार असाल तर एक हात वर कराल. One hand placed on the afflicted part of your body. दुसरा हात तुम्हाला जिथे कुठे आजार असेल त्या आजारी भागावर ठेवा. And cry out to God. आणि रडून देवाचा धावा करा. Don't be ashamed of our God. अजिबात देवाला लाजायचं नाही. Are you ready? तयार आहात? Then come on, pray with me. डोळे करा बंद आणि माझ्या मागूनी प्रार्थना बोला. से माय गॉड, म्हणा माझ्या देवा, आय कम टू यू, मी तुझ्याकडे येत आहे. एज अ सिनर, मी पापी आहे. ओ गॉड, प्रभू, आय हॅव सिंड अगेन्स्ट यू, मी तुझ्या विरुद्ध पाप केलं. प्लीज फॉरगिव मी, कृपया मला क्षमा कर. क्लेन्स मी, मला साफ कर. वॉश मी, मला धुऊन कर. मेक मी क्लीन, मला स्वच्छ कर. मेक मी होली, मला पवित्र कर. ओ गॉड, माझ्या देवा, आय एम लिव्हिंग अ रेस्टलेस लाइफ, मी फार अशांत जीवन जगत आहे. देयर इज नो पीस, मला शांती नाही. एंग्झायटी हॅज ग्रिप्ड मी, मला फार चिंता होत आहे. कन्फ्युजन हॅज ग्रिप्ड मी, गोंधळ माझ्या आयुष्यात सुरू आहे. फिअर हॅज ग्रिप्ड मी, मला सारखी भीती वाटत आहे. आय डोंट नो व्हॉट विल हॅपन टू मी, मला काही माहित नाहीये की माझं काय होणार आहे. ओ गॉड, माझ्या देवा, आय हॅव नो रेस्ट, मला अजिबात विसावा नाही. आय हॅव नो रेस्ट, मला अजिबात विसावा नाही. आय एम गेटिंग इंपेशंट, मला माझा जीव अधीरवा झालाय. आय एम गेटिंग एंग्री, मला राग येतोय फार. देयर इज नो पीस लॉर्ड, माझी चिडचिड होते, मला शांती नाहीये. आय वॉन्ट यू टू कम, माझी इच्छा आहे तू ये. आय वॉन्ट यू टू टच मी, माझी इच्छा आहे तू मला स्पर्श कर. आय वॉन्ट यू टू डेलिव्हर मी, माझी इच्छा आहे तू मला सुटका दे प्रभू. राइट नाउ, आता या वेळेला. Jesus is coming. बघा येशू येतात. See, Jesus is coming. बघा येशू येतात. Jesus is coming. येशू येतात. He is touching you right now. येशू तुम्हाला आता स्पर्श करतात. Every sickness. प्रत्येक आजार. Every disease. आणि रोगराई. I command you. मी आज्ञा करतो. In the name of Jesus. येशूच्या नामामध्ये. Leave. सोड. Leave in Jesus' name. सोड येशूच्या नावावर. Your sickness is leaving you. तुमचे आजार तुम्हाला सोडून जातात. Your disease is leaving you. तुमचे रोग तुम्हाला सोडून जातात. Your pain is leaving you. तुमच्या वेदना तुम्हाला सोडून जातात. The Lord is touching you right now. प्रभू तुम्हाला आता स्पर्श करत आहे. Something is happening. काहीतरी होत आहे. Something is cracking. काहीतरी तुटत आहे. Unwanted things are going away. नको असलेल्या गोष्टी निघून जातात. Evil things are going away. वाईट गोष्टी निघून जातात. Pain is going away. वेदना निघून जातात. Your disease is going away. रोगराई निघून जात आहे. I command you. मी आज्ञा करतो. Every pain to leave in Jesus. In the name of Jesus. See, he is touching you. बघा तो तुला स्पर्श करत आहे. He is touching you. प्रभु तुला स्पर्श करत आहे. His power is upon you. प्रभुचा सामर्थ्य तुझ्यावर आलंय. Every headache. डोकेदुखी. I command you in Jesus' name. मी आज्ञा करतो येशूच्या नावात. Leave. सोड. In the name of Jesus. येशूच्या नावात. Body pain. अंगवेदना. People suffering with body pain. लोकांच्या अंगात वेदना. Lord Jesus, touch them. प्रभु येशू त्यांना स्पर्श करा. And heal them. आणि त्यांना आरोग्य दे. In the name of Jesus. येशूच्या नावात. In the name of Jesus. येशूच्या नावात. Ulcer. Ulcer. People suffering with ulcer. ज्या लोकांना अल्सर झालंय. Just touch that area. त्या भागावर आपला हात ठेवा. Let Jesus heal you. आणि येशूला तुम्हाला आरोग्य देऊ. Ulcer. Ulcer. Leave in Jesus. सोड येशूच्या नावात. The Lord is touching you. प्रभु तुम्हाला स्पर्श करत आहे. That pain is vanishing. त्या वेदना जात आहेत. That sickness is vanishing. तो आजार In Jesus' name. येशूच्या नावात. Lord have mercy.
mercy on them. प्रभु त्यांच्यावर दया कर. You deliver them. प्रभु तू त्यांना सुटका दे. They need you. प्रभु या लोकांना तुझी गरज आहे. They need Jesus. प्रभु त्यांना येशूंची गरज आहे. They need the touch of Jesus. त्यांना येशूंच्या स्पर्शाची गरज आहे. They need the healing of Jesus. त्यांना येशूंच्या आरोग्याची गरज आहे. Thank you Lord. धन्यवाद. Tumor. Tumor. People suffering with tumor. त्या लोकांना ट्यूमर झाले. Lord Jesus touch them. प्रभु येशू त्यांना स्पर्श कर. Everywhere. सगळीकडे. Even on the new land behind outside. बाहेर अंगणामध्ये पहिल्या मजल्यावर. Lord reach to them. प्रभु त्यांच्यापर्यंत पोहोच. And heal them. आणि त्यांना आरोग्य दे. In the name of Jesus. येशूच्या नावात. In the name of Jesus. येशूच्या नावात. Stomach pain. पोटातल्या वेदना. Vanish in Jesus. निघून जाऊ दे येशूच्या नावात. Be gone in the name of Jesus. येशूच्या नावात जाऊ दे. Be gone in the name of Jesus. येशूच्या नावात जाऊ दे. Cancer. Cancer. People suffering with cancer. ज्या लोकांना कॅन्सर झाला Lord Jesus touch प्रभु येशू त्यांना स्पर्श कर आणि त्यांना आरोग्य दे in Jesus name. येशूच्या नावात. Skin disease. त्वचा रोग. People suffering with skin disease. ज्या कोणाला त्वचा रोग झाला Lord Jesus touch them. प्रभु येशू त्यांना स्पर्श कर and heal them. आणि त्यांना आरोग्य दे in the name of Jesus. येशूच्या नावात. In the name of Jesus. येशूच्या नावात. The Lord Jesus. The Lord is touching you now. प्रभु तुम्हाला स्पर्श करत आहे. It's happening in your life. तुमच्या जीवनात आता काम होत आहे. It's happening in your body. तुझ्या शरीरात आता कार्य होत आहे. In Jesus name. येशूच्या नावात. Thank you Lord. धन्यवाद प्रभु. Thank you Jesus. धन्यवाद येशू. Bleeding trouble. रक्तस्रावाचा आजार. People suffering with bleeding trouble. ज्या लोकांना सारखा रक्तस्राव होत आहे. Lord Jesus touch them. प्रभु येशू त्यांना स्पर्श करत आहे. Heal them. आणि त्यांना आरोग्य दे. In Jesus name. येशूच्या नावात. Piles problem. मूळ व्याधाचा आजार. People suffering with piles. ज्या कोणाला मूळ व्याधाचा आजार आहे. Lord Jesus touch them. प्रभु येशू त्यांना and heal them ani tanna arogya de in Jesus name yeshucha navat in Jesus name yeshucha navat somebody has got a big lump ek manus ithe alay tya manasala mothi gaath hai I don't know where it is mala mahit nahi kuthe but there is a big lump pan tya manasala ek mothi gaath hai that lump is vanishing ti gaath jat ahe Jesus is healing you yeshu tula bara kare in Jesus name yeshucha navat in Jesus name yeshucha navat some of you cannot move your neck tumchatlya kai lokanna man halavta yet nahi right now Jesus is touching you ata vela yeshu tula sparsha karta receive it in Jesus name apla arogya yeshucha navat swikar receive the healing in Jesus name apla arogya yeshucha navat swikar thank you Jesus dhanyawad yeshu thank you Jesus धन्यवाद प्रभु थैंक यू जीसस धन्यवाद एवरी लंप्स इन द बॉडी सगळ्या अंगावर असलेल्या गाठी बी वॅनिश्ड इन जीसस येशूच्या नावात निघून जाऊ दे देयर इज अ स्कार ऑन सम पीपल्स बॉडी काही लोकांच्या अंगावर काही खुणा पडल्या दैट स्कार हैज टू गो त्या खुणा जायला पाहिजे इट इज गोइंग इन जीसस नेम त्या खुणा आता जातात येशूच्या नावात लॉर्ड टच देम प्रभु त्यांना स्पर्श कर एंड हील देम आणि त्यांना आरोग्य दे इन जीसस नेम येशूच्या नावात इन जीसस नेम येशूच्या नावात थैंक यू लॉर्ड धन्यवाद प्रभु रूमेटिज्म वाताचा आजार लेट दैट रूमेटिज्म सिकनेस लीव इन जीसस नेम तो वाताचा आजार येशूच्या नावात arthritis leave in Jesus name धन्यवाद येशूच्या नावात जाऊ दे thank you father धन्यवाद दे बाबा some cannot sit down काही लोकांना खाली बसता येत नाही you have some hip problem काही लोकांना काही मणक्याचा त्रास आहे हाडाचा त्रास आहे मांडीच्या हाडाचा त्रास आहे प्रभू येशू right now I pray मी प्रार्थना करतो touch them lord त्यांना स्पर्श कर and heal them आणि त्यांना आरोग्य दे in Jesus name येशूच्या नावात check up in your body आपलं शरीर तपासा what you could not do before start doing now तुम्हाला जे अगोदर करता येत नव्हतं ते आता करून पहा by faith do it in Jesus name विश्वासाने येशू नावात करा लिफ्ट अप योर हँड्स इफ यू कुड नॉट लिफ्ट बिफोर हात वर करता येत नव्हते आता हात वर करून पहा व्हाट एवर यू कुड नॉट डू बिफोर तुम्हाला अगोदर जे काही करता येत नव्हतं टेक द नेम ऑफ जीसस येशूचं नाव घ्या अँड डू इट बाय फेथ आता करा विश्वासाने थिंग्स विल चेंज गोष्टी बदलतील थिंग्स विल चेंज गोष्टी बदलतील इन जीसस नेम येशूच्या नावात थ्रोट प्रॉब्लेम घशाचा आजार be healed in Jesus name येशूच्या नावात बरा होऊ दे thyroid problem थायरॉइडचा आजार be healed in the name of Jesus येशूच्या नावात बरा होऊ दे thank you Jesus धन्यवाद येशू those women who need children ज्या बायकांना संतानाची गरज आहे Lord bless them Lord त्या बायकांना संतानाचा आशीर्वाद दे in Jesus name येशूच्या नावात now you double आता सैताना who is troubling the people जो लोकांना त्रास देतो I command in the name of Jesus आज्ञा करतो येशूच्या नावात leave out double go satana ja double go satana ja in Jesus name yeshuncha naava leave you double in the name of satana ya lokana yeshuncha naava the double is going away satan challa baga the double is going away satan sodun challa all witchcraft power sarva chetu all demonic power karni all pressure satani samaya all tension of the devil tension leave sort in Jesus name yeshuncha naava ya lokana sort he's going to challa he's going to challa he's going to challa in Jesus name satan he's going satan yeshuncha naava he's leaving your body satan tumcha sharir sodun challa He's leaving. Satan sodun chala. In the name of Jesus. Yeshuncha naam. Go. Ja satana. Satana tu ja. Whoever has done witchcraft on you. Ja koni tumchar karni keli. All that power. Te sagal samarthya. Be broken in Jesus name. Yeshuncha naam tutu de. See that it is breaking. It is breaking.
ते तुटत आहे ते सगळीकडे तुटत आहे ऑल दिस डिविनेशन पॉवर विल गो सगळे सैतानाची करणी विरणी सगळं जाणार बिकॉज जीसस इज ऑल पॉवरफुल आणि येशू सर्व सामर्थ्यवान आहे ही इज टचिंग यू येशू तुला आता स्पर्श करत आहे से जीसस टच मी म्हणा येशू मला स्पर्श कर कोण से जीसस टच मी म्हणा येशू मला स्पर्श कर सी आई कैन नॉट टच ऑल ऑफ यू मी तुम्हाला सगळ्यांना स्पर्श नाही करू शकत आई जस्ट टच्ड वन पर्सन इन द बिगिनिंग एका एका बहिणीला मी सुरुवातीला स्पर्श केला टू शो यू द पॉवर ऑफ गॉड तुम्हा लोकांना देवाचं सामर्थ्य दाखवायला बट नाऊ आता जीसस can touch you all yesu swata tumhala sagyana sparsha karti so you cry out to him ta tumhi radun tacha dhava say jesus touch me now ma yesu mala sparsha kar say jesus heal me now ma yesu mala atta bara kar say devil leave me now ma saitana mala atta so in jesus name yesu cha naava leave my life sod maza jeevan leave my body sod maza sharir in jesus name yesu cha naava say poverty leave me ma daridrya mala sodun jaude in jesus name yesu cha naava fear leave me in jesus name bhiti mala sodun jaude yesu cha naava doubt leave me in jesus name shanka mala sodun jaude yesu cha naava in the name of jesus yesu cha naava Be gone. जा तू सैताना. Thank you, Jesus. धन्यवाद येशू. Lord, प्रभु. Whatever they need, give it to them. या लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या भागव. Those who need financial blessings, bless them financially. ज्यांना आर्थिक आशीर्वाद हवे त्यांना आर्थिक आशीर्वाद दे. Those who need material blessings, bless them, Lord. ज्यांना भौतिक आशीर्वाद हवे त्यांना भौतिक आशीर्वाद दे. Those who need a house, give them a house. ज्यांना घर हवे त्यांना घर दे. Those who need promotion, give them promotion. ज्यांना बढती हवी आहे त्यांना बढती दे. Bless them all. सगळ्यांना आशीर्वाद दे दे बाप्पा. Those who need to sell their land or buy their land janna zamini vikaycha ahet ghyaycha ahet bless them lord janna tehi karun aashirvad give them an opening de tanna kudidari suruvat karun de prosper them samruddh kar ya lokana let there be peace in their home shanti tyancha gharat asude let there be peace in their heart shanti tyancha hrudyat asude thank you father dhanyavad de baba in jesus name I pray yeshuncha naavat mi magto amen and amen. Amen, amen praise the lord devala dhanyavad give an almighty clap to the almighty god mahaan devala mahaan taali vajva And now don't worry. आणि आता काळजी करू नका. Everything will be all right. सगळं काही ठीकठाक होईल. Peace has come. शांती आलेली आहे. God's peace. देवाची शांती. Carry this peace in your heart. ही शांती हृदयात ठेव. ठेवा. The name of that peace is Jesus. त्या शांतीचं नाव येशू आहे. He is the prince of peace. येशू शांतीचा राजकुमार आहे. Take him with you. घरी घेऊन जाल. Everything will be all right. सगळं ठीकठाक होईल. Praise God. देवाला धन्यवाद. We will hear a few testimonies. काही साक्षी लोकांच्या जीवनात घडलेले ऐकूयात. असा अद्भुत साक्ष आहे. ह्या सिस्टर आहे 2015 साली पासून त्यांची वडील वारले त्या आणि त्यांच्या आईच असतात घरामध्ये. खूप घरामध्ये नैराश्य झालं होतं. त्या म्हणत होत्या की मी लग्न अजिबात करणारच नाहीये आणि त्या सांगतात की मला मला बिलकुल माझ्या आईला मला सांभाळायचं आहे. पण आईची इच्छा होती की माझ्यानंतर माझ्या मुलीचं काय. मग त्यांनी खूप प्रार्थना केली आणि ते म्हणे की माझे वडील जसे होते आणि असा व्यक्ती मला हवाय जो येशूवरती माझ्यापेक्षाही जास्त विश्वास ठेवेल. त्यांनी प्रार्थना केली आणि ते सांगतात हे ब्रदर त्यांना भेटले त्यांची ओळख झाली एकमेकांबरोबर आणि त्यांचं लग्न झालं. ते सांगतात लग्नानंतर पास्टर थोडे कॉम्प्लिकेशन त्यांच्या जीवनामध्ये होते. त्या प्रेग्नेंट राहिल्या आणि प्रेग्नन्सीमध्ये पास्टर त्यांच्या पोटामध्ये 3 फॅब्रॉइडच्या गाठी होत्या पास्टर आणि त्याच्यामुळे पास्टर त्यांचं फर्स्ट बेबी जे आहे ते मिसकॅरेज झालं. त्यांना ब्लिडिंग झाली. तर ते म्हणतात आम्ही येशूवरती भरपूर विश्वास ठेवतो. आम्ही पुन्हा एक बार कपल एकत्र आलो प्रार्थना केली आणि प्रभूकडे आम्ही प्रार्थना केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं की सेकंड प्रेग्नन्सी तुमची सक्सेसफुल होणार नाही कारण पोटामध्ये 3 गाठी आहेत. पण ते म्हणाले आम्ही प्रभूकडे प्रार्थना केली प्रेग्नन्सी त्यांची सक्सेसफुल झाली. 9 महिने झाले पास्टर. बाळ एकदम व्यवस्थित आहे. आज हे बाळ 2 वर्षाचं आहे आणि एकदम व्यवस्थित आहे पास्टर. प्रेज गॉड. आमेन. Is this true? Huh? Yes, yes. God has worked in your life. His name is Samuel. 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 So wonderful. You all are coming from which place? Kuthe rahata tumhi? Pune. Pune only. Ambarnath. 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 So lovely testimony. Khub chhan. God bless you all three, O Father. Let your gracious hand be upon them in Jesus name. God bless you. Oh God, this blessing. Thank you so much, brother. Thank you. Samuel is giving offering in the temple. Okay, God bless you, beta. God bless. Amen. God bless you. Thank you. Thank you, brother. Thank you. God bless. See this lady. आता ही बहीण बघा. Restless soul. अशांत जीव जे मी म्हणतो ते हे. This is the restless soul. हेच ते अशांत जीव. When the prince of peace comes. पण शांतीचा राजकुमार आला. She will be at peace. किंवा तिला शांती मिळेल. Every devil of restlessness I command in the name of Jesus leave her and never come into her in Jesus name be had peace hallelujah thank you Jesus praise the lord pastor pastor bahut pyari gawahi hai is brother ki ye brother kehte hain ki inhone martial arts mein apna course kiya hai aur wo kehte hain
कि प्रभु की शक्ति से उन्होंने 3 बार नेशनल गेम जीता है और वो कहते हैं कि वो जितनी बार भी नेशनल जाते हैं वो यहाँ हमारे चर्च में आकर प्रार्थना करते हैं प्रभु से कि प्रभु तू मुझे और बल और शक्ति दे ताकि मैं अगली बार भी गोल्ड मेडल जीत सकूं। वो कहते हैं कि प्रभु ने उनको कभी उनके प्रार्थना का मान रखा है, हर समय प्रार्थना का मान रखा है और उन्हें फिर से गोल्ड मेडल से आशीर्वादित किया है। वो सारा गौरव प्रभु यीशु को देते हैं। सी दिस मेडल, बगा गोल्ड मेडल, गोल्ड मेडल मिला त्याला। व्हाट इज इट एग्जैक्टली, क्या है? मिक्स मार्शल आर्ट्स। अच्छा, मिक्स्ड मार्शल आर्ट्स। ओके, छत्तीसगढ़। इट्स अ कॉम्बिनेशन ऑफ बॉक्सिंग, किकबॉक्सिंग। ओह, इट्स ऑल दैट। अच्छा, वेरी नाइस। प्रेज गॉड, you will reach greater heights. Amen. Don't worry. Amen. Amen. And you will glorify God even there. Hallelujah. You will glorify Jesus there also. Amen. Thank you, Father. God bless you. Hallelujah. Praise the Lord, Pastor. Pastor, यांचं नाव दीपाली जयस्वाल येते. आपल्या चर्चला गेले काही वर्षापासून येतात. मीरा जयस्वाल, तर ते सांगतात की त्यांच्या काही महिन्यांपूर्वी त्यांच्या गळा खूप दुखत होता, त्यांना गिळ्याला देखील त्रास होत होता. तर ते सांगतात की दवाखान्यामध्ये गेले, त्या ठिकाणी त्यांचा MRI केला, तर MRI मध्ये असं आढळलं की त्यांच्या गळ्यामध्ये गाठ आहे आणि डॉक्टरने सांगितलं ती गाठ आहे, तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल. त्याचा खर्च जवळजवळ 1 ते 1.5 लाख रुपये सांगितला. ते म्हणतात की आमच्याकडे पैसे नव्हते. ते म्हटले आम्ही भरपूर दवाखाने केले, प्रायव्हेटमध्ये गेलो, गव्हर्नमेंट दवाखान्यामध्ये गेलो, तिथं पण त्यांनी तेच सांगितलं. ते म्हटले तुम्हाला गोळ्या खाऊन काही होणार नाही, तुमचं ऑपरेशनच करावं लागेल. ते म्हणतात की आम्ही चर्चमध्ये आलो, आम्ही परमेश्वरकडे प्रार्थना केली आणि परमेश्वरने चमत्कार केला त्या ठिकाणी. जे सर्व ऑपरेशन डॉक्टरने सांगितलं होतं की ऑपरेशन करावं लागेल, पण परमेश्वरने ते कार्य केलं. ते सांगतात की जे हळूहळू जे दुखणं होतं ते हळूहळू निघून गेलेलं आहे. ज्यावेळेस ते पुन्हा डॉक्टरकडे चेकिंग करायला गेले, ते म्हणाले की हा चमत्कार आहे, तुमचं जे ऑपरेशन आहे त्याचे करण्याची काहीही गरज नाही आहे, गोळ्याने ठीक होऊन जाईल. पण ते पुन्हा काही महिन्यानंतर पुन्हा चेकिंगला गेले, डॉक्टर म्हणतात ती गाठ पूर्णपणे निघून गेलेली आहे, तुम्ही पूर्णपणे बरे आहात, तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम नाही आहे. जे ऑपरेशन करायचं होतं डॉक्टरांनी, पण परमेश्वरने ते केलेलं आहे. येशूने बरं केलं. हालेलुया. ऑपरेशन शिवाय. आमेन. थँक यू फादर फॉर हीलिंग अवर लॉर्ड. ब्लेस द लॉर्ड गॉड, लेट योर हँड बी अपॉन द लैम इन जीसस. सी दिस लेडी हाउ रेस्टलेस शी इज. आता ही बहीण किती अशांत आहे बघा. दिस इज रेस्टलेसनेस. यालाच अशांती म्हणतात. यू डेविल, I command you in the name of Jesus, leave and never come into her in Jesus' name. Hallelujah. पास्टर सिस्टर संगीता आहेत, त्या सांगतात एप्रिलच्या लास्ट वीकमध्ये पास्टर त्यांना सिव्हिअर चेस्ट पेन झालं होतं. त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमधून गेले, ECG केली, ECG अबनॉर्मल आली. त्या ताबडतोब एका कार्डिओलॉजिस्टकडे गेल्या ज्यांना 37 इयर्स एक्सपिरियन्स आहे. त्या सांगतात डॉक्टरांनी बघितल्या सांगितलं की तुमच्या हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहेत सिस्टरनी. ॲज सून ॲज ते ऐकल्यावरती त्यांनी लगेच अथॉरिटी घेतली आणि ते कॅन्सल केलं. त्याच्यानंतर त्या तुम्हाला देखील भेटल्या आणि तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि तुम्ही त्यांना म्हणले की तुझ्या विश्वासाने तुला बरं केलेलं आहे. त्या सांगतात या थर्सडेला त्या गेल्या, त्यांची एंजियोग्राफी झाली पास्टर, त्याच्यामध्ये त्यांचे सगळे रिपोर्ट आज नॉर्मल आलेले आहेत. सी दैट ऍब्सोल्युटली हील कंप्लीटली. व्हाट अ ग्रेट गॉड वी हैव. गॉड ब्लेस यू. थैंक यू जीसस फॉर हीलिंग हर. थैंक यू फादर फॉर द सन ऑल्सो मास्टर. थैंक यू गॉड. गॉड ब्लेस यू ऑल. गॉड ब्लेस यू. Yes. प्रेज लॉर्ड पास्टर. आपल्यामध्ये सिस्टर काजल आहे आणि पिंपरी ह्या ठिकाणावरून ते येतात. त्यांची खूप अद्भुत अशी साक्ष आहे. ते म्हणतात की त्यांना फेसचा काही आजार होता, त्यांचं जे उजवा फेशियल पाल्सी असं काही आजार होता, त्याच्यामुळे त्यांचं जो ओट आहे ते काम नव्हतं करत, त्याच्यामुळे त्यांना जे अनेक जे रिजेक्शन आहे ते फेस करावे लागत होते. त्यांची लग्नाची जे काही मागणी यायची ते लोक नाकारायचे त्यांना. परंतु ते म्हणतात मी चर्चमध्ये येत राहिले आणि मग असा निर्णय घेतला की मी जो काही प्रपोजल समोरून येईल त्याला हो म्हणेल. आणि ते म्हणतात की नातेवाईकांमुळे मी त्या प्रपोजलला हो म्हटले, परंतु जे प्रोफाईल त्यांना दिलं गेलं होतं त्यांना नंतर असं कळालं की ते सगळं रॉंग होतं, खोटं होतं. प्रोफाइल रॉंग होतं. हा, आणि ते प्रेग्नेंट होते त्यावेळेला. तर ते म्हणतात जेव्हा मला असं कळालं तेव्हा ते लग्नापासून ते म्हणजे विभक्त झाले. आणि ते म्हणतात माझ्या आईच्या घराला मी राहायला आले आणि त्यावेळेस माझी फार इच्छा होती की मी काहीतरी पुढे करू, माझी इच्छा नाही की मी ह्याच्यामध्ये राहू. तर प्रभूंनी अद्भुतरित्या कार्य केलं. अदोगर ते किराणा मालाच्या दुकानामध्ये काम करायचे, तिथं कोणीतरी आलं आणि त्यांना म्हटलं मी तुम्हाला एक प्रोडक्ट देतो आणि ते प्रोडक्ट तुम्ही सेल करा म्हणून. असं करून त्यांनी मार्केटिंग केली. प्रभूंनी त्यांना वाढवत राहिलं आणि मॅनेजरच्या नजरेमध्ये कृपादृष्टी पुरवली. ते म्हणतात माझ्या कंपनीमध्ये सगळे जे लोक आहे ते अब्रॉडला जात होते आणि माझी फार इच्छा होती की मी अब्रॉडला जाऊ. प्रभूंनी माझी प्रार्थना ऐकली, पुढच्या महिन्यात मी थायलंडला जाणार आहे. अरे वा,
पास्टर आणि लास्ट प्रेयर इंक्रीज दिस वॉल्यूम प्लीज. 4 तारखेला सॅटरडे होता तेव्हा मी इकडे आले होते तेव्हा तुम्ही सांगितलं होतं की 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला एक गुड न्यूज ऐकायला मिळेल आणि 2 ते 3 दिवसामध्ये नाही पण 8 दिवसामध्ये मला ही बातमी मिळाली आणि मी आज इथे साक्ष द्यायला आलेली आहे. सी दिस. आणि आणखी एक साक्ष ह्या मुलीची आहे, माझ्या भावाची मुलगी, हिचं नाव स्तुती आहे. काल ही खूप जास्त हाय फीवर मध्ये होती आणि लूज मोशन्स आणि तिला इन्फेक्शन झालं म्हणून डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण आमच्या घरी निबी सिस्टर येतात, त्यांनी प्रार्थना केली, वीकली प्रेयर असतं, तर त्यांनी प्रार्थना केली, आम्ही सगळ्यांनी तिच्या पोटावरती हात ठेवला. आज ती खूप छान आहे आणि तिची साक्ष पण द्यायची आहे. आमेन. थँक्यू फादर, गॉड ब्लेस यू. सी दिस मॅन. हा माणूस बघा. हाऊ मेनी आर होल्डिंग हिम. सी किती जण त्याला धरून आहेत बघा. मी याला घेतल्याशिवाय जाणार नाही. आर यू हिअरिंग इट? ऐकताय ना? बट देर इज पॉवर इन द नेम ऑफ. पण येशूंच्या नावात सामर्थ्य. इन द नेम ऑफ जीसस डेव्हिल गो अँड नेव्हर कम इन टू हिम इन जीसस नेम. थँक यू जीसस, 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 थँक यू, थँक यू जीसस. You have to leave. You have to leave. In the name of Jesus. Thank you, Lord. He's gone. Hallelujah. Thank you, Jesus. Praise the Lord. या सिस्टरची साक्ष आहे, ते सांगतात की 14 वर्ष झालं त्यांना त्वचारोगाचा त्रास होता. ते म्हणतात की दरवेळेला त्या ज्या दरवेळेला ते इकडे चर्चमध्ये येत होते त्या दरवेळेला तुम्ही ज्यावेळेस म्हणायचे की त्वचारोग बरा होऊ दे, ते म्हणते दरवेळेला त्या प्रार्थनेद्वारे मी स्वीकारत होते. ते म्हणते की परमेश्वरने चमत्कार केला, मी काही वर्षापासून प्रभूपासून वेगळी गेले होते पण 1 वर्ष झालं मी प्रभूकडे पुन्हा आले, परमेश्वर मला पुरा घेऊन आला. आणि आज म्हणतात की आज प्रार्थनेच्या वेळेला ते म्हणतात माझ्या अंगामधून काहीतरी निघून गेल्यासारखं मला वाटत आहे आणि पूर्ण मला बरं झाल्यासारखं वाटत आहे, मला जो त्रास होता त्या स्किनवरती तो पूर्ण पण निघून गेलेला आहे. मी म्हणते सर्व गौरव प्रभू येशूच्या नावाला देत आहे. थँक्यू लॉर्ड फॉर टचिंग हर. थँक्यू मास्टर. व्हॉट्स हॅपनिंग विथ हर? इट्स अ न्यू केस. नवीन आहे. ब्रिंग दैट मैन अफ्टरवर्ड्स. डिड ही सरेंडर हिज लाइफ? उसको सरेंडर कराओ, उसको आगे लेके आओ, साक्षी देगा वो. ऑल इविल पावर्स आई कमांड इन द नेम ऑफ जीसस लीव. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Let your peace come into heart. Amen. Thank you, Jesus. प्रेझर पास्टर, हे बहीण सांगतात की ते म्हणतात की गेले 5-6 वर्ष झालं त्यांच्या जमिनीचा व्यवहार होत नव्हता, त्यांची जमीन त्यांना विकायची होती पण त्याचं काही गिराईक होत नव्हतं, इव्हन फोन कॉल पण देखील येत नव्हता. पण ते सांगतात की दरवेळेला ते चर्चमध्ये येऊन तुम्ही सांगितलेल्या प्रार्थनेबरोबर ते सहमत होत होते. ते सांगतात 2 आठवड्यापूर्वी ज्यावेळेस ते चर्चमध्ये होते त्यांना फोन आला जागेच्या व्यवहारासाठी आणि परमेश्वरने चमत्कारिकरित्या त्या सर्व गोष्टी घडून आणल्या. ती सर्व डील आता होत आहे, पूर्ण होण्यावरतीच आलेली आहे आणि सर्व गोष्टीसाठी ते परमेश्वरला सर्व आभार मानत आहेत. धन्यवाद. चमत्कार केला. Amen. See this. Why are you crying? तीस वर्षानंतर आज मी तुम्हाला पाहिलं. मी 10 एवढी होती, आज मी मुलीला घेऊन आली. आज फर्स्ट टाइम मम्मा डॅडला. After 30 years she's seeing us. ती 30 वर्षांनंतर आम्हाला बघते. ती म्हणते मी स्वतः 10 वर्षाची होते तेव्हापासून इथे येते पण कधी तुम्हाला भेटले नाही. ते म्हणतात ते राजस्थानला गेले होते, आज मुलीला सुट्ट्या आहेत त्यामुळे ते इकडे आलेले आहेत. ओके, डोंट क्राय. गॉड विल आन्सर योर प्रेयर बेटा, डोंट वरी. गॉड ब्लेस यू. थँक यू फादर. आमेन. थँक यू फादर. फुलफिल ऑल आवर हार्ट्स डिझायर्स इन जीसस नेम. डोंट क्राय. गॉड ब्लेस यू. गॉड ब्लेस बेटा. गॉड ब्लेस यू. सी दिस मॅन. आता माणूस बघा. आता कसं वाटतंय? आता बरं वाटतंय. बघा आता बरं वाटतंय. कोणी बरं केलं? येशून. धन्यवाद. सारखं संध्याकाळी दिवस झोपच देत गेलं नाही, जेवण सुद्धा जाऊ देत गेलं नाही. सारखं चेती चेतीच राहायचं, लेकर बाळ तसे झोपायचं, मी उगं बघत राहायचं, एकटाच एकटाच घरात बसून राहायचं. मग कुठे फॅमिली? मेसेस आले. आले का? कुठे? हा व्हेरी मच बिहाइंड. ओके. पण आता बरं वाटतं ना? आता बरं वाटतंय. पण ते पहिलं पण असंच झालं, पहिलं आलं तो इथं आल्यानं कमी झालं, परत झालं असं. ते गावाकडे गेलो त्यामुळे थोडे गावाकडे गेलं तसं होत. ड्रिंक केलं थोडं, केलं ना त्यामुळे बंद करायचं. आता येस. हॅलेलुया.
पास्टर अद्भुत साक्ष आहे. हे बाळ जेव्हा जन्माला आलं पास्टर त्याच्या छातीमध्ये पाणी होतं, खूप सारे ट्यूब्स त्याला लावले होते. 48 आशी पर पास्टर त्याला फक्त गॅरंटी दिली होती. पण सिस्टर सांगतात की मी नियमितपणे चर्चला येते, प्रार्थना करते, मी लगेच माझ्या बाळावरती अथॉरिटी घेतली आणि आज हे बाळ 1.5 महिन्याचं पास्टर एकदम व्यवस्थित आहे. सगळे कॉम्प्लिकेशन कम्प्लिटली निघले आहेत. स्पिरिट पिला होता का बाबा? पाणी दिवस आयसीयू मध्ये होता का? चुकून पिला. चुकून पिला. येशूने बरं केलं. देवाने. पास्टर ब्रदर निरंजन आपल्या मध्ये आहे. त्यांच्या मुलीची साक्ष आहे. त्यांची जी मोठी मुलगी आहे, त्यांचं लग्न ठरलं होतं मार्च मध्ये आणि अचानकपणे असं झालं. त्यांचे नातेवाईक त्यावेळेस बोलले होते की आम्ही तुम्हाला फायनान्शियल रित्या हेल्प करू, परंतु जेव्हा तारीख जवळ आली तर त्यांनी नाकारलं आणि ते खूप असे हताशाने निराश झाले. ते म्हणतात त्याच घटकेला आम्ही प्रभू येशूचा धावा केला आणि प्रभूला सांगितलं की प्रभू जे तुझ्यावर आशा ठेवतात ते कधीही लाजवले जाणार नाही. प्रभूने अद्भुतरित्या कार्य केलं. ते म्हणतात त्यांचे जे शेजारचे दोन विधवा बायका आहेत त्यांनी त्यांना 2 लाख रुपये देऊन मदत केली आणि खूप सुंदररित्या त्यांच्या मुलीचं लग्न झालं म्हणून ते प्रभूला गौरव देतात. ही त्यांची लहान मुलगी, ती म्हणते की त्यांचं काही वादविवादामुळे त्यांचं लग्न जे आहे ते मोडलं गेलं, म्हणजे ते सेपरेट झाले आणि असं झालं की ते पूर्ण निराशेमध्ये गेले होते. तर त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न देखील केला. त्यावेळेला जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, कोणीच हॉस्पिटल घेत नव्हते. हॉस्पिटलमध्ये आयसीयूमध्ये बेड नव्हते. तर ते म्हणतात कोणीतरी येऊन आम्हाला मदत केली आणि त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करून तिथं आयसीयूमध्ये ॲडमिट केलं आणि प्रभूंनी पूर्णपणे तिला आरोग्य दिलेलं आहे आणि ती निराशेपासून आता मुक्त आहे. हालेलुया. आमेन. लाइफ ऑफ फादर, लेट योर पीस कम. आमेन. Great peace. Yes. Take charge of our life, O Father God. धन्यवाद देव बाबा. In Jesus' name. तुझे आभार स्वामी राजा. धन्यवाद.